हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण हे बुंदी न पाडता किंवा चणा डाळ न वापरता नरम बुंदीचे सुंदर असे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत। रेसिपी एकदम सोपी आहे, मी तुम्हाला नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। तुम्हाला जर आयत्या वेळी काहीतरी असं स्वीट करायचं असेल तर हा लाडू एक चांगला ऑप्शन आहे। एकदम झटपट बनतात आणि एकदम आपण जे बाजारात नरम बुंदीचे लाडू आणतो त्या लाडूसारखेच हे लाडू तयार होतात। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी हे 1 कप बेसन घेतलंय। बेसन मी चाळून घेतलं आणि चाळल्यानंतर मी हे 1 कप बेसन घेतलं। याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ घातलं आणि 2 चिमूट हा बेकिंग पावडर घातलेली आहे। मी इथे बेकिंग पावडर घातलेली आहे, बेकिंग सोडा नाही। आणि इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि आता मी हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। पाणी थोडं थोडं घालायचं आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं। आपल्याला खूप पातळ बॅटर नकोय पण खूप जाड पण बॅटर नकोय। हे बघा, मी छान असं व्यवस्थित हे एकत्र करून घेतलेलं आहे। आणि हे बघा, अर्ध्या कपामध्ये माझं एवढंच, अगदी 2 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे। इथं मी तूप गरम करून घेतलेलं आहे। इथं तूपच वापरायचं, तेल नाही वापरायचं आहे। तर तूप गरम करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो केली आणि मगाशी जे आपण पीठ मिक्स करून ठेवलंय तर त्यातल्या चमच्याने घेऊन थोडं थोडं पीठ मी या तुपामध्ये सोडलेलं आहे। आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे। यापुढे तळताना अजिबात घाई नकोय, मंद गॅसवर ह्या व्यवस्थित तळून घ्यायच्या। अगदी आतमध्ये शिजेपर्यंत ह्या तळल्या पाहिजेत। जर या कच्च्या राहिल्या तर पुढे लाडू खराब लागतात, त्यामुळे मंद गॅसवर व्यवस्थित आतमध्ये शिजेपर्यंत ह्या तळून घ्यायच्या आहेत। ह्या बघा, छान अशा ह्या पुऱ्या माझ्या आता तळून झालेल्या आहेत। इथं तळताना तूपच वापरायचं, कारण त्यानेच याची टेस्ट लाडवांची खूप छान येते। आता हे बघा, ह्या सगळ्या पुऱ्या माझ्या आता तळून झालेल्या आहेत। त्या हलक्या गरम आहेत। आता थोड्या थंड करून घ्यायच्या आणि नंतर मग आपण ह्या मिक्सरमध्ये काढून घेतलेल्या आहेत। त्यांचे तुकडे करून मी हे मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत। ह्या बघा, सगळ्या पुऱ्या मी मिक्सरमध्ये काढून घेतल्या आणि आता मी याची पावडर करून घेणार आहे। हे बघा, मिक्सरला फिरवून याची अशी जाडसर पावडर करून घ्यायची, म्हणजे खूप बारीक पण नको आणि खूप जाड पण नको। आता मी ही सगळी पावडर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे आणि त्याच कपाने अर्ध माप पाणी घातलेलं आहे। आपण इथं आता एक पाक तयार करून घेणार आहोत। याच्यामध्ये थोडा मी ऑरेंज कलरचा फूड कलर घातलेला आहे आणि हे मी सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे। आपल्याला हा साखरेचा पाक करायचा आहे, पण तो एकतारी पाक नाही, त्याच्या अगोदरची जी स्टेप असते, म्हणजे फक्त चिकट असा आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता, एकतारीच्या आधी जी स्टेप असते तेवढा फक्त चिकट असा मी हा पाक करून घेतलेला आहे। आता जे मगजचा आपण चुरा करून ठेवला त्यात मी थोड्या मगजच्या बिया घातलेल्या आहेत। याने लाडू खूप छान दिसतात आणि लागतात पण। आणि जो आपण साखरेचा पाक करून ठेवला तर तो मी आता याच्यामध्ये घातलेला आहे। थोडा थोडा करून पाक घालायचा, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की किती पाक लागतो।
आणि हे पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित एकत्र करणं पण गरजेचं आहे, त्यानेच हे लाडू खूप छान टेस्टला येतात. आणि लाडू वळणं इतपत याच्यामध्ये पाक घालायचा. मगाशी केलेला जवळजवळ सगळाच पाक मला इथं लागलेला आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी छान असं मिश्रण हे तयार झालेलं आहे. कलर पण फार सुरेख आलेला आहे. आणि हे मिश्रण थोडं हलकं गरम असतानाच आपण याचे लाडू वळायला घ्यायचे. आणि हे बघा, ह्याच्यावर डेकोरेशनसाठी मी काळा मनुका लावलेला आहे. ह्या लाडवांवर हा काळा मनुका खूप छान दिसतो. आणि व्यवस्थित गोल असा शेप या लाडवांना द्यायचा. आणि हे बघा, अगदी बाहेरून विकत आणतो तसा अगदी हा लाडू तयार झालेला आहे. दिसायला पण अगदी तसाच दिसतो आणि खायला पण तीच टेस्ट लागते. आणि एकदम झटपट हे लाडू होतात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.